शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या फुटीर खासदारांचं प्रकरणात एक महत्त्वाची सुनावणी सुरू होणार आहे। खासदारांनी बाजू मांडण्यासाठी वेळ मागितलेली आहे। खासदारांनी कोर्टाकडे 2 आठवड्याचा वेळ मागितलेला आहे। 6 खासदारांनी उत्तर देण्यासाठी मुदत मागितलेली आहे। आता पुढील सुनावणी 2 आठवड्यांनी होणार आहे। खासदारांच्या शिंदेंच्या शिवसेनेतील विलीनीकरणाला ठाकरेंनी आव्हान दिलेलं होतं आणि त्या संदर्भात आज महत्त्वाची सुनावणी पार पडणार होती। या आधीच्या सुनावणीमध्ये या 6 खासदारांना आणि लोकसभा अध्यक्षांना नोटीस पाठवण्यात आलेली होती। त्यामुळे आजच्या सुनावणीमध्ये खासदार काय उत्तर देणार याकडे सगळ्यांचंच लक्ष होतं। मात्र आता हे उत्तर देण्यासाठी खासदारांनी 2 आठवड्यांचा वेळ मागितलेला आहे। त्यामुळे आता पुढील सुनावणी 2 आठवड्यांनी होणार आहे। खासदारांच्या शिंदेंच्या शिवसेनेतील विलीनीकरणाला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून आव्हान देण्यात आलेलं होतं आणि त्या संदर्भात ही महत्त्वाची सुनावणी पार पडणार होती। मात्र आता खासदारांनी आपलं उत्तर देण्यासाठी नोटिशीवर उत्तर सादर करण्यासाठी 2 आठवड्यांचा अवधी मागितलेला आहे।